श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला क्रोशाचा गजरा दाखवत आहे. बघा, हा पफ स्टिच आपण बघितला होता. हा आता पॉपकॉर्न स्टिच आहे. त्याने आपण बनवलेला आहे. हा तुम्हाला हवा तेवढा तुम्ही लांब करू शकता. दिसायलाही खूप सुंदर दिसतो. चला तर मग सुरू करूया. हा थोडासा मी करून घेतलेला आहे, पण त्याची सगळ्याची प्रोसिजर सेमच आहे. सुरुवातीला करताना 6 साखळ्या घालायच्या आहेत. 4, 5 आणि 6. या 6 साखळ्या घातल्यानंतर ट्विस्ट करायचंय आणि चौथी जी चेन आहे ही वाली याच्यामध्ये घालायचंय आणि त्याच्याबरोबर हा जो दोरा आहे हा खेचून वर काढायचा. परत एकदा बघा ट्विस्ट करायचंय, याला पकडून ठेवायचंय आणि मग असं आपण जिथे पहिल्या ठिकाणी घातलंय तिथेच परत घालायचंय आणि वर काढायचंय. हे 2 झाले. परत एकदा ट्विस्ट, परत त्यातनंच करायचे 3 झाले. परत एकदा पकडून त्यातनंच काढायचंय 4 आणि परत एकदा 5. हे असे आपण 5 एकाच ह्याच्यातनं काढायचे आणि मग ह्यातनं हा बाहेर काढायचे वूल आणि टाईटली एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. तो घातल्यानंतर जसं मी आधी दाखवलंय तसं 3 साखळ्या, परत ही जी आता वरची गॅप आहे त्याच्यामध्येच सिंगल क्रोशा, परत 3 चेन, परत त्याच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, परत 3 चेन, च्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा. हे असं कंप्लीट होतं आणि परत 3 चेन घालून आपण जिथे स्टार्ट केलं होतं तिकडेच परत सिंगल क्रोशा, स्लिप स्टिच घातली मी. हे आपलं एक फूल तयार होतं. बघा, हे दिसताना असं दिसतं. ह्याला पॉपकॉर्न स्टिच बोलतात. ह्याच्याच वरती परत एक कंटिन्यू करायचं सेम प्रकार. 6 चेन, 3, 4, 5 आणि 6. ओके. परत एकदा ट्विस्ट. त्याच्यानंतर चौथ्या साखळीमध्ये हे बघ 1 या सोडायच्यात आणि वरून 1, 2, 3, 4 या चौथ्या ह्याच्यामध्ये घालायचंय. हा दोरा बाहेर खेचून घ्यायचा आहे. परत ट्विस्ट, परत त्याच्यात घालायचंय. चौथ्याच साखळीमध्ये आपल्याला 5 वेळा घालायचंय. हे 2 झालेत, हे 3 झाले, 4 झालेत आणि हा आता 5. हे 5 आपले घालून झालेले आहेत. त्याच्यानंतर टाईटली याला सिंगल क्रोशाने बांधायचंय. बघा, हा पफ स्टिच तयार होतो, पॉपकॉर्न स्टिच तयार होतो. त्याच्यानंतर परत 3 चेन, परत एक सिंगल क्रोशिया, परत 3 चेन, परत सिंगल क्रोशिया, परत 3 चेन आणि हे आपलं कंप्लीट. 3 आता 3 चेन परत घालायच्या आहेत आणि आपण जिथे चौथ्याने स्टार्ट केलं होतं तिकडेच आपल्याला परत घालून एक स्लिप स्टिच घालायची आहे. हे बघा, ही अशी आपली एकावर एक फुलं तयार होऊन आपला हा गजरा तयार होतो. आपल्याला हवा तेवढा लांब तुम्ही करू शकता.
तुमचं कंप्लीट झालं की इथून एक साखळी घातलेलीच आहे मी, इथून दोरा कट करून घ्या. म्हणजे हा तुमचा गजरा तयार होतो. बघ, क्रोशाचा गजरा. हे नंतर थोड्या वेळाने हे एक उलट आणि एक सुलट असं व्हायला सुरुवात होते. आता सध्या जरा वूल टाईट असल्याने तसं दिसत नाहीये, पण नंतर व्हायला सुरुवात होते. हा क्रोशाचा गजरा कसा वाटला तुम्हाला? आता मी हा क्रीम कलरमध्ये केला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रेड, व्हाईट, येलो कुठल्याही कलरमध्ये तुम्हाला हवा आहे तसं करू शकता. घातल्यावरती केसांमध्ये हा खूप सुंदर दिसतो. तुम्हाला हा माझा गजरा कसा वाटला? हे मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रोशाचा गजरा. थँक यू.